हाय गाईज, वेलकम टू प्रियंकाज आर्ट अँड क्राफ्ट। तुमच्या सिल्क साड्या तसेच पैठणी साडी आणि अशाच प्रकारच्या काठपदर किंवा फॅन्सी साड्यांसाठी जर तुमच्या आवडीचे लटकन मिळत नसतील किंवा मिळाले तर तुम्हाला ते आवडत नसतील, साईज छोटा मोठा तुमच्या आवडीनुसार मिळत नसेल, तर ते लटकन घरच्या घरी अगदी कमी खर्चात आणि उरलेल्या कपड्यामध्ये कसे बनवायचे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। हे जे आपण लटकन बनवणार आहोत याचा रंग देखील जाणार नाही आणि शिवाय हे अगदी शिलाई यंत्र नसेल तरीसुद्धा हे आपल्याला सुईदोऱ्याच्या सहाय्याने घरच्या घरी बनवता येतील। ब्लाऊज तसेच घागऱ्यासाठी देखील तुम्ही हे लटकन यूज करू शकता। चला तर सुरुवात करू हे लटकन बनवायला। सुरुवातीला आपण हे मोरपिसाचे लटकन इथे बनवणार आहोत। हे बनवण्यासाठी आपल्याला इथे 4 मोरपीस लागणार आहेत आणि ते मोरपीस चिटकवण्यासाठी जाड असे एक कॅनव्हासची पट्टी इथे लागणार आहे। ही कॅनव्हासची पट्टी तुम्हाला क्राफ्टच्या शॉपमध्ये मिळून जाईल किंवा एखाद्या टेलरकडून तुम्ही छोटीशी कॅनव्हास पट्टी विकत आणली तरीसुद्धा चालेल। अशा प्रकारे एका बाजूला आपण फॅब्रिक ग्लूच्या सहाय्याने हा मोरपीस व्यवस्थित दाबून चिटकवून घेणार आहोत। अशा प्रकारे चारही मोरपीस आपण इथे चिटकवून घेतलेले आहे आणि ते सुकण्यासाठी ठेवून देणार आहोत। तोपर्यंत त्याच्यासाठी लागणारे आपण छोटे छोटे लटकन इथे तयार करणार आहोत। त्याच्यासाठी छिद्र असणारे अशा प्रकारचा लटकनचा वरील मणी मी इथे यूज केलेला आहे आणि लटकन बनवण्यासाठी हा ब्ल्यू कलरचा डोली दोरा इथे यूज केलेला आहे। तुम्हाला आवडतील त्या साईजमध्ये लटकन बनवण्यासाठी हवी तेवढी पुठ्ठ्याची रुंदी इथे तुम्ही घेऊन त्यावरती अशा प्रकारे दोरा गुंडाळू शकता। हा दोरा मी 25 वेळा म्हणजे 25 राऊंड इथे गुंडाळून घेतलेले आहेत आणि त्यानंतर सुईदोऱ्याच्या सहाय्याने वरील बाजूस हा गोंडा अशा प्रकारे इथे मी शिवून पॅक करून घेतला आणि खालून तो इथे कट करून घेतलेला आहे। हा अशा प्रकारचा गोंडा इथे तयार झाल्यानंतर वरील बाजूला आणखीन सेक्युअर करण्यासाठी राहिलेला दोरा आपण इथे वरील बाजूस थोडा अंतर देऊन गुंडाळून घेऊन त्यानंतर तो देखील इथे सुईदोऱ्याच्या सहाय्याने गाठ मारून अशा प्रकारे पॅक करून घेणार आहोत। तयार केलेल्या या गोंड्याचा उपयोग तुम्ही साडीला लावण्यासाठी, ब्लाऊजला लटकन म्हणून लावण्यासाठी तसेच वेगवेगळ्या क्राफ्टमध्ये देखील याचा उपयोग तुम्ही करू शकता। आपण घेतलेला गोल्डन मणी अशा पद्धतीने गोंड्याच्या वरती लावण्यासाठी तो त्याला व्यवस्थित अटॅच होण्या व्हावा म्हणून मी इथे फॅब्रिक ग्लूच्या सहाय्याने तो वरील बाजूस अशा प्रकारे चिटकवून घेतलेला आहे। असे मी इथे 6 दोऱ्याचे लटकन तयार केले आणि जो आपण आधी चिटकवलेला मोरपीस होता त्याच्या बाजूचा भाग इथे मी आपल्याला हव्या त्या साईजमध्ये कट करून घेतला, म्हणजे एक्स्ट्राचे कॅनव्हास इथे कट करून टाकले। अशा प्रकारचे हे 4 पीस आपण इथे तयार करून घेतले आणि त्याच्या पाठीमागील बाजूस फॅब्रिक ग्लू लावून 2 मोरपीस एकाला एक अशा प्रकारे मी इथे चिटकवून घेतले। त्यानंतर जो एक्स्ट्रा भाग होता तो छोट्या कात्रीच्या सहाय्याने मी इथे अशा प्रकारे कट करून दोन्ही मोरपीस हे एका साईजमध्ये इथे करून घेतलेले आहेत। अशा प्रकारचे हे दोन्ही आपण एकमेकांना चिटकवून तयार करून घेतलेले आहेत। त्यानंतर हे मोरपीस आणखीन सेक्युअर व्हावे आणि निघू नयेत याच्यासाठी त्याच्याकडेला फॅब्रिक ग्लूच्या सहाय्याने अशी स्टोनलेस मी इथे चिटकावून घेतली। या स्टोनलेसमुळे हे लटकन अतिशय सुंदर आणि रॉयल असे दिसू लागते। हे पहा, दोन्ही आपले मोरपीस स्टोनलेस लावून इथे तयार झालेले आहेत। त्यानंतर पाठीमागील बाजूस आपण तयार केलेले जे गोंडे होते ते गोंडे 3-3 अशा प्रकारे फॅब्रिक ग्लूच्या सहाय्याने तयार केलेल्या मोरपीसावरती आपण इथे चिटकावून घेणार आहोत। इथे तुम्ही हे शिवून जरी घेतले तरीसुद्धा चालेल, परंतु शिवताना मोरपीसाला थोडा धक्का लागू शकतो त्यामुळे मी इथे हे चिटकावून घेतलेले आहेत। त्यानंतर ते आणखीन सेक्युअर व्हावे म्हणून त्याच्यावरती एक असा मणी मी इथे चिटकावून घेतलेला आहे। हे सुकल्यानंतर राहिलेला दोरा आपण इथे कट करून घेणार आहोत आणि त्याच्या वरील बाजूस मी अशा प्रकारे डोली दोऱ्याच्या सहाय्याने गाठ मारून एक कॉटन बॉल इथे लावून घेतलेला आहे आणि लटकनला ज्या प्रकारचे आपण मणी लावलेला होता तशाच प्रकारचा मणी वरील बाजूस देखील लावून घेतलेला आहे। हा कॉटन बॉल कसा बनवायचा ते खन फॅब्रिक ज्वेलरी मेकिंगच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहे, त्यामुळे मी हा मणी कसा बनवायचा ते इथे दाखवलेले नाही, तरी त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथून तुम्ही तो कॉटनचा मणी कसा बनवायचा ते पाहू शकता। हे मोरपिसाचे लटकन तुम्ही पैठणीच्या ब्लाऊजला लावले तर ते अतिशय सुंदर दिसते, तसेच इतरही सिल्कच्या साड्या ज्यांचा शेड हा ब्ल्यू किंवा ग्रीन आहे त्या सर्व ब्लाऊजसाठी तुम्ही हे लटकन यूज करू शकता, तसेच तुमच्या एखाद्या ड्रेससाठी देखील ते यूज करू शकता। त्यानंतर आपण लटकन बनवण्याचा हा दुसरा प्रकार पाहणार आहोत। त्याच्यामध्ये मी रेड कलरचा हा कपडा इथे यूज केलेला आहे आणि त्या रेड कलरच्या कपड्यावरती गोल्डन कलरचे चौकोन आहेत आणि तो अशा प्रकारे आहेत लंबगोल आपण इथे कट करून घेतलेला आहे। हे लटकन मी अगदी वेगळ्या आकाराचे इथे बनवत आहे।
जे की अगदी युनिक असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला हे लटकन कसे बनवले ते पूर्णपणे लक्षात येईल. तयार करून घेतलेले दोन्ही भाग आपण एकमेकांना जोडण्यासाठी इथे सुई दोऱ्याचा यूज केलेला आहे. तुम्ही इथे मशीनद्वारे देखील शिवून घेऊ शकता, परंतु सर्वांकडे मशीन अवेलेबल नसते, त्यामुळे मी इथे हातावरती कसे शिवायचे ते दाखवलेले आहे. अशा प्रकारे आपण दोन्ही बाजूला शिवून घेतल्यानंतर दोन्ही लटकण्यासाठी आतील बाजूस अशा प्रकारे कॉटन भरून घेणार आहोत. हे कॉटन पूर्णपणे दाबून आपण थोडंसं भरणार आहोत. आणि हो, हा रेड कलरचा जो कपडा आहे तो ब्लाऊज पीसचा शिल्लक राहिलेला थोडासा कपडा आहे, त्यामुळे तुम्हाला हा कपडा विकत आणण्याचीसुद्धा इथे काही गरज नाही. शिल्लक राहिलेल्या अशा वेस्ट कपड्यापासून तुम्ही हे लटकन अगदी सहजपणे बनवू शकता. त्यामुळे फारसाही खर्च न करता आपण कलर वगैरे न जाणारे असे सुंदर लटकन बनवू शकतो. जेव्हा आपण बाजारामधून रेडीमेड लटकन घेतो त्यांचा कलर हा थोड्या दिवसांनी पूर्णपणे जातो, आणि शिवाय ते लटकन आपल्याला हव्या त्या कलरमध्ये उपलब्ध होऊ शकत नाहीत, किंवा आपल्या साडीच्या अगदी परफेक्ट मॅचिंग आपणाला असे लटकन मिळू शकत नाहीत. त्यामुळे तुम्ही शिल्लक राहिलेल्या ब्लाऊज पीसच्या कपड्यामधून घरच्या घरी अशा प्रकारचे लटकन बनवून यूज करू शकता. कारण ज्या साड्या आपण सिल्कच्या आहेत त्या खूप दिवसापर्यंत आपण त्या वापरतो आणि त्यावरचे लटकन हे खराब होऊन जातात, त्यामुळे आपण जर कापडी लटकन अशा प्रकारचे घरच्या घरी बनवले तर ते लटकन अगदी दीर्घकाळ टिकतात, आणि शिवाय घरच्या घरी हातावर बनवलेले असल्यामुळे ते खराबही होण्याची शक्यता अगदी कमीच असते. शिवून तयार झालेल्या या आकारावरती आपण बाजूने अशा प्रकारे तीन तीन असे मणी इथे लावून घेणार आहोत. हे मणी कसे लावायचे ते देखील मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेले आहे आणि इथे पण दाखवलेले आहे. तर अशा प्रकारे दोन्ही लटकणाला आपण साईडने तीन तीन मणी इथे लावून घेतलेले आहेत. छोटे गोल्डन मणी प्लास्टिकचे मी इथे याला लावून घेतलेले आहेत. आणि याचा कलर हा मॅट आहे, त्यामुळे त्याचा रंग जाण्याची पण शक्यता नाही आहे. त्यानंतर त्याच्यावरील बाजूस लावण्यासाठी मी अशा प्रकारचे फुलाचा आकाराचा रेडीमेड पॅच, जो की तुम्हाला क्राफ्टच्या शॉपमध्ये सहजासहजी मिळून जाईल, तो इथे एकमेकाला दोन जोडून घेऊन वरील बाजूस अशा प्रकारे सुईदोऱ्याच्या साह्याने मी इथे शिवून घेतलेला आहे. इथे तुम्ही जर हा पॅच मिळत नसेल तर अशाच प्रकारे खाली जसं आपण कपड्यांचा पाहिजे तो आकार बनवला तसाच वरील बाजूस देखील आतमध्ये कापूस भरून गोल आकार बनवून तो देखील तुम्ही इथे अटॅच करू शकता. परंतु हा गोल्डन पॅच असल्यामुळे याला छान लुक येईल म्हणून मी हा पॅच इथे लावलेला आहे. त्यानंतर मी इथे दोऱ्यांचा अशा प्रकारचा कॉटन बॉल वरील बाजूस ओवून घेतलेला आहे. आणि यानंतर तीन ते चार तुमच्या आवडीनुसार जेवढं लॉंग तुम्हाला लटकन हवं आहे त्यानुसार मणी इथे वरील बाजूस ओवून घेतलेले आहेत. अशा प्रकारे सर्व लटकन बनवण्यासाठी मी इथे डोली दोऱ्याचाच यूज केलेला आहे. हा डोली दोरा अगदी सुंदर दिसतो आणि कॉटनचा असतो, त्यामुळे हे लटकन फारसे टोचतही नाही आणि अगदी कम्फर्टेबली आपण ह्याला यूज करू शकतो. लटकन तयार करण्याच्या ह्या आयडियाज जर तुम्हाला आवडत असतील तर मला तुम्हाला यामधील कोणते लटकन आवडते ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशाच प्रकारचे DIY व्हिडिओ पाहण्यासाठी प्रियंकाज आर्ट अँड क्राफ्टला लगेच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओमध्ये आधी पाहिल्याप्रमाणे गोंडे आपण इथे बनवून घेतलेले आहेत. हे मी इथे गोल्डन कलरचे गोंडे बनवून खालील बाजूस ते अटॅच करून घेतलेले आहेत. आणि वरील बाजूस अशा प्रकारे एक कुंदन मी इथे फॅब्रिक ग्लूच्या साह्याने चिटकवून घेतलेलं आहे. हे अगदी ऑप्शनल आहे, इथे तुम्ही कुंदन किंवा मणी नाही चिटकवले तरी देखील हे लटकन अगदी सुंदर दिसते. कपडा जर तुमच्या साडीच्या ब्लाऊजचा मॅचिंगचा असेल तर अगदी सुंदर हे लटकन इथे तयार होते. ब्लाऊजच्या मॅचिंगचा किंवा त्याला कॉन्ट्रास्ट असा कलरचा कपडा तुम्ही इथे यूज करू शकता. आणि त्याच्यासोबत जर गोल्डन असेल तर तुम्ही हे लटकन तुमच्या कोणत्याही सिल्कच्या साडीवरती यूज करू शकता. त्यानंतर आपण पाहणार आहोत लटकनचा तिसरा प्रकार. यामध्ये मी अशा प्रकारे आयताकृती दोन भाग इथे तयार करून घेतलेले आहे. जसं आपण आधीच्या लटकनसाठी आकार तयार करून घेतला होता आतमध्ये कापूस भरून, तसाच इथे देखील बनवून घेतलेला आहे. त्यानंतर खालील भाग करण्यासाठी मी इथे छोटे छोटे गुलाबी रंगाचे गोंडे तयार करून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती ग्रीन कलरचे कॉटन बॉल्स इथे अटॅच करून घेतलेले आहेत. माझी साडीचा रंग हा ग्रीन आणि पिंक आहे, त्यामुळे मी इथे हे कॉम्बिनेशन यूज केलेलं आहे. तुम्ही तुमच्या साडीच्या कलरनुसार लटकनचे खालील मणी देखील वेगवेगळ्या रंगाचे इथे बनवून यूज करू शकता. अगदी थोडासा वेळ देऊन तुम्ही तुमच्या क्रिएटिव्हिटीने वेगवेगळ्या आकाराचे लटकन राहिलेल्या ब्लाऊजच्या शिल्लक अशा कपड्यामध्ये तुम्ही इथे बनवू शकता. त्रिकोणी, गोल किंवा लंबगोल असे वेगवेगळे आकार, जसे की तुमच्या साडीमध्ये एखादा आकार जर असेल
तर त्यानुसार ड्रॉप शेप देखील तुम्ही लटकन हे असे बनवू शकता। तुमच्या आवडीनुसार, तुमच्या क्रिएटिव्हिटीनुसार तुम्ही वेगवेगळे याच्यामध्ये व्हेरिएशन्स करू शकता। मी फक्त तुम्हाला आयडिया यावी आणि घरच्या घरी ते कसे बनवता येईल हे दाखवण्यासाठी हा लटकनचा व्हिडिओ इथे शेअर केलेला आहे। आणि हो, हे लटकनचे मणी वगैरे घेण्यासाठी पण तुम्हाला फारसा खर्च येणार नाही। तयार झालेल्या या लटकनवरती मी इथे फॅब्रिक ग्लूच्या सहाय्याने कुंदन चिटकवून घेतलेले आहेत। हे कुंदन देखील तुम्हाला विकत आणायचे नसतील तरी तुम्ही ते जुन्या साड्यांचे वगैरे काढून इथे यूज करू शकता। आणि हो, लटकनसाठी यूज करण्यात आलेले मणी देखील तुम्ही राख्या वगैरेंचे ठेवलेले असतील तर ते देखील यूज करू शकता। म्हणजे हे अगदी झिरो बजेट लटकन इथे तयार होऊ शकते, फक्त दोरा तुम्हाला विकत आणावा लागेल। त्यानंतर हे मी माझ्या एका साडीचे पॅच इथे यूज केलेले आहेत। हे पॅच तुम्ही विकतही आणू शकता। हे पॅच फक्त 3 ते 5 रुपयांना एक अशा प्रकारे मिळतात। इथे मी 4 पॅच इथे यूज केलेले आहेत आणि ते दोन्ही दोन पॅच एकमेकांना अशा प्रकारे सुईदोऱ्याच्या सहाय्याने जोडून इथे घेतलेले आहेत। आपल्या घरामध्ये देखील असे बरेचसे साहित्य आपल्याला अवेलेबल होऊ शकते। जसे की फार फॅशन निघून गेलेल्या अशा काही साड्या असतात, त्यांचे पॅच, लेस, तसेच जुने काही ड्रेस असतात त्यांच्यावर देखील पॅच जे की चांगल्या स्थितीमध्ये आहेत ते तुम्ही काढून ठेवू शकता। तसेच वेगवेगळे लटकन किंवा राख्यांचे मणी किंवा इतर काही गोष्टींसाठी मणी लावलेले असतात तर तो ते देखील आपण संग्रहित करून ठेवू शकतो आणि त्याचा अशा प्रकारे क्राफ्ट वेगवेगळ्या क्राफ्टसाठी यूज देखील करू शकतो। अशा प्रकारे मी हे पॅच ठेवलेले होते आणि त्याचा इथे मी लटकन तयार केलेले आहे। आधीच्या पद्धतीने साईडने शिवून घेऊन मध्ये कापूस भरून हा पॅच इथे तयार करून घेतलेला आहे आणि त्याच्या खालील बाजूस मी एक सिंगल असे गोल्डन मणी इथे लावून घेतलेले आहेत। हे मणी लावणं देखील ऑप्शनल आहे। तुमच्याकडे जर मणी असतील तर लावू शकता किंवा या मण्यांचं पॅकेट देखील तुम्हाला 5 ते 10 रुपयांना क्राफ्ट शॉपमध्ये विकत मिळून जाईल। अशा प्रकारे अगदी कमीत कमी खर्चामध्ये आपले सुंदर लटकन घरच्या घरी तयार होऊ शकतात। कारण बाजारात आणायला गेले तर आपल्याला एकतर मोठ्या आकाराचे मिळतात किंवा अगदी छोटे मिळतात आणि शिवाय त्या लटकनांच्या मण्यांचा कलर देखील निघून जातो। त्यामुळे हे फॅब्रिक लटकन तुम्ही तुमच्या सर्व प्रकारच्या साड्यांसाठी यूज करू शकता। तसेच ड्रेसला लावण्यासाठी देखील तुम्ही याचा यूज करू शकता किंवा एखादी पिशवी वगैरे तुम्ही शिवली असेल, बटवा वगैरे बनवला असेल तर त्याच्यासाठी देखील तुम्ही या लटकनचा यूज करू शकता। अशा प्रकारे सगळीकडे गोल्डन मणी लावून झाल्यानंतर या पॅचला खालील बाजूस मी पिंक कलरचे छोटे छोटे मणी आणि त्याला खालील बाजूस एक एक घुंगरू अटॅच करून घेणार आहे। इथे घुंगरू किंवा मोती मणी तुमच्याकडे जे काही साहित्य अवेलेबल असेल त्यांचा तुम्ही इथे यूज करू शकता आणि याला 5 ते 6 असे खालील बाजूस कमी जास्त उंचीचे मी लटकन इथे बनवून घेणार आहे। ह्या लटकन बनवण्याच्या आयडियाज जर तुम्हाला आवडल्या असतील तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलवरचे इतरही DIY ज्वेलरी मेकिंगचे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलवरती क्लिक करून ऑल व्हिडिओजवरती क्लिक करून तुम्ही माझे इतरही काही व्हिडिओ पाहू शकता। हा लटकन बनवण्याचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका की तुम्हाला लटकन बनवण्याचा यातील कोणता प्रकार आवडलेला आहे। तुमच्या कमेंट्सची मी वाट पाहत आहे। अशा प्रकारे मध्ये लांब आणि त्याच्या बाजूने कमी कमी अंतर असलेले लटकन इथे बनवून घ्यायचे आहेत। मी इथे 5 ते 6 असे खाली लटकन याला जोडून घेतलेले आहेत। हे बघा, हे अशा प्रकारे। त्यानंतर असेच दुसऱ्या पॅचला देखील आपण लटकन लावून घेणार आहोत आणि ते असे दिसेल। त्यानंतर वरील बाजूस मी इथे दोऱ्याच्या सहाय्याने एक मणी इथे लावून घेणार आहे आणि त्यानंतर एक दोऱ्याचा मणी ओवून घेऊन त्यानंतर परत एक गोल्डन मणी इथे ओवून घेतलेला आहे। इथे पिंक कलरचे लटकन बनवल्यामुळे मी इथे दोऱ्याचा मणी देखील पिंक कलरचा यूज केलेला आहे आणि त्यानंतर हे सर्व मणी अशा प्रकारे सुईदोऱ्याच्या सहाय्याने गाठ मारून इथे सिक्युअर करून घेतले आणि तयार केलेल्या या लटकनवरती मी इथे फॅब्रिक ग्लूच्या सहाय्याने कुंदन चिटकवून घेतलेले आहेत। कुंदन चिटकवणे हे अगदी ऑप्शनल आहे। तुम्ही आवडत असतील तरी इथे कुंदन चिटकवू शकता किंवा नाही चिटकवले तरी देखील हे लटकन अगदी छान दिसते। हे अशा प्रकारचे लटकन आपले इथे तयार झालेले आहेत। हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि असेच व्हिडिओ पाहत रहा।